नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सराव संच 10.2 मधील पुढील उदाहरणं आपण या तासाला सोडवणार आहोत. तर या उदाहरणामध्ये भाज्य उतरत्या क्रमाने आहे, त्यामुळं आहे असंच भाज्य भागाकारासाठी घ्या. पी वर्ग अधिक 7p वजा 5 भाजक p अधिक 3. पी वर्ग येण्यासाठी p ला p ने गुणावं लागेल. p वर्ग म्हणजे त्याचा भाग p चा लागेल. आता या पदानं या दोन्ही पदाला गुणून पहिल्या आणि दुसऱ्या पदाखाली ही पद मांडा. p गुणिले p p वर्ग p गुणिले 3 अधिक 3p वजा करायचे. हे वजा होतील, हे वजा होतील. p वर्गला p वर्ग निघून जाईल, शून्य राहील. 7 मधून 3 गेले, 4 p राहतील वजा 5. आता 4p येण्यासाठी p ला 4 ने गुणावं लागेल. 4 म्हणजे गुणाकार 4p येईल, म्हणजे त्याचा भाग 4 चा लागणार आहे. या 4 ने या दोन्ही पदाला गुणा. p ला गुणलं 4p मिळतील, 3 ला गुणल्यानंतर अधिक 12 मिळतील. वजा करायचे, हे वजा होतील, हे वजा होतील. 4p वजा 4p 0 वजा 5 वजा 12 एकूण वजा 17. अशा पद्धतीनं या ठिकाणी बाकी 17 शिल्लक राहणार आहे. भागाकार बरोबर p अधिक 4 बाकी बरोबर 17. या पद्धतीनं हे उदाहरण आपल्याला पूर्ण करता येईल. दुसरं उदाहरण आहे 2m घन अधिक m वर्ग अधिक m अधिक 9. इथेही सर्व पद उतरत्या क्रमाने आहे असेच भाज्य भागाकारासाठी घ्या. अधिक m अधिक 9 भाजक 2m वजा 1. पहिलं पद आहे 2m घन. आता 2m घन येण्यासाठी 2m ला कितीनं गुणलं पाहिजे, तर m वर्गनं गुणलं पाहिजे. म्हणजे गुणाकार 2m घन येईल, म्हणजे त्याचा भाग या ठिकाणी m वर्गचा लागला. तर या m वर्गनं या भाजकाला गुणा. 2m घन वजा m वर्ग वजा करायचे आहे. पदांची चिन्ह बदलतील, अधिक होतील. अधिक वजा सारख्या संख्या 0. m वर्ग अधिक m वर्ग एकूण 2m वर्ग. पुढची पदं आहेत m अधिक 9. आता 2m वर्ग येण्यासाठी
2 m ला कितीनं गुणावं लागेल, तर m न गुणावं लागेल. म्हणजे तसा 2 m वर्ग अधिक m गुणिले वजा 1 वजा m अशा पद्धतीने हा गुणाकार होईल. हा वजा करायचा आहे, हे वजा होतील, हे अधिक होतील. 2m वर्ग वजा 2m वर्ग 0, m अधिक m अधिक 2m अधिक 9, शेवटचं पद शिल्लक राहिलेलं 9. आता 2m अधिक 9 येण्यासाठी आपल्याला 2m येण्यासाठी या पदाला आपल्याला m न गुणावं लागेल, 1 न गुणावं लागेल. 2m बरोबर 2m गुणिले 1 अधिक 1 चा भाग लागेल. म्हणजे आता 2m 1 न इथं गुणलं, 2m ला 2m 1 ने याला गुणलं, वजा 1 वजा करायचे, वजा हे वजा होतील, हे अधिक होतील. 2m वजा 2m 0 अधिक 10 अशा पद्धतीनं बाकी 10 मिळेल. भागाकार बरोबर m वर्ग अधिक m अधिक 1 बाकी बरोबर 10. अशा रीतीनं हे उदाहरण आपल्याला पूर्ण करता येईल. पुढचं उदाहरण आहे 3x वर्ग वजा 12 अधिक x चा चौथा अधिक x घन, तरी या ठिकाणी वजा 12 लिहायचं राहिलेलं आहे, भागिले 2 अधिक x वर्ग. पद उतरत्या क्रमानं मांडून घ्या. x चा चौथा अधिक x घन वजा 3x वर्ग अधिक 3x वजा 12 भाजक x वर्ग अधिक 2. तर x चा चौथा घात येण्यासाठी x वर्गला x वर्गानं गुणावं लागेल. म्हणजेच भाग आपल्याला x वर्गचा लागणार आहे. तर x वर्ग गुणिले x वर्ग x चा चौथा अधिक 2 गुणिले x वर्ग म्हणजेच 2x वर्ग वर्गपदाखाली वर्गपद मांडलेलं आहे, अधिक वजा करायचे, हे वजा होतील, हे वजा होतील. x चा चौथा 0 x घन वजा 3 आणि वजा 2 वजा 5x वर्ग. पुढचं राशी आहे 3x वजा 12 पुढं मांडून घेतले. आता x घन येण्यासाठी x वर्गला x न गुणावं लागेल. म्हणजेच अधिक x
गुणिले एक्स वर्ग एक्स घन एक्स गुणिले 2 अधिक 2 एक्स वजा करायचे, वजा होतील, हेही वजा होतील. एक्स घन अधिक एक्स घन वजा 0 वजा 5 एक्स वर्ग, 3 मधून 2 गेले, अधिक एक्स शिल्लक राहील, पुढचं पद वजा 12. तर वजा 5 एक्स वर्ग येण्यासाठी एक्स वर्गला वजा 5 ने गुणावे लागेल. म्हणजे आता भाग वजा 5 चा लागणार आहे. वजा 5 गुणिले एक्स वर्ग वजा 5 एक्स वर्ग वजा 5 गुणिले 2 वजा 10 वजा करायचे, हे अधिक होतील, हे अधिक होतील. 5x वर्ग अधिक 5x बाकी x वजा 2 भागाकार x वर्ग अधिक x वजा 5 बाकी x वजा 2. या ठिकाणी हे उदाहरण पूर्ण होतं. धन्यवाद.